कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू व्लॉग. मंडळी आज काय चाललेला तुमका कळलेलं असं तर आज आम्ही भाजतलो बांगडे आणि ते सुद्धा घराच्या बाहेर. तर मेंबर्स कामाक लागलेले असत, आपण पण त्यांच्याकडे जाऊया आणि तुमका पण दाखवतो कशा प्रकारे आज बांगडे फ्राय करतले जबरदस्त. तर चला, हे बघा गँग, दिव्या पालव वाट बघतो मासे दिव्या पालव, हे बांगडे इसरी. आणि आता कोण क्लीन करतात या? तू काय नाही काय? तू काय येतात कधी वाचणार? खूप आधी बसणार मग काय आवडतं सिटीचं. बांगडे कसले होत बघा. याचे काय प्राइस काय माहित आहे तुका? कसे गावले? 200 रुपयाचे 6. 7 सांगले ना पप्पांका फसवून 7 दिले तिनं. 7 सांगून पण 6 दिले. पप्पानी मोजूक ना, पप्पा डायरेक्ट घेऊन येले. चल परत जाऊ. मी काय म्हणतोय, अक्को भाजूचा होय तुका कट करू घेतलो अक्को. हो होय मा त्यांच्या वरच्या डोक्यात आता नाही करणार, असं हातान काढ वरचा काढायचा अच्छा. काढून टाकायचं तो ना आता असं उलट परतू आई करता ती. हा असं असं ह्या काढून देऊ मग फक्त. हा इथं आणि आतमधला काढू घ्या. अच्छा, बाकी ह्याच्या पुढचा काम असा दिव्या करताला बनवचा, साफ करून देता. हा चटिंग बोला चटिंग चिटिंग कोण बोलला? चटिंग बोर्ड, चिटिंग कर कटिंग बोर्ड. टाकतला हो हा त्याच्यावर ठेव, मग एकदमच टाकू घ्यायचा. आमच्या कुत्र्यात ते काय खाणत नाही. जी मी खाणार नाही, जी मी नाहीच आधी. सेटअप तो बघा. असं करू गं ना. हा असं इथून साईडला फाडू गयो, खालून तर आतमधलं बाहेर येताला. तर कापू दगडावर कसं कापू? पाटीक 2 मार. एकॉटिक 3, एकॉटिक 2. 3 मारले ना तो तुकडं बसतो त्याच्यात. हा अच्छा, बरोबर ना. भारी. मच्छर खाता त्याची खाच खात. माझ्या हाताला पाणी घालची. खायच्या आता बस बस अंगार उडवा. पाणी घालू घेणार नाही तुका. हा पुढे रे पुढे. परत सांगता नाही आता पाणी घालू घेणार नाही म्हणून. मग हातच वेळ होता. बाहेर मंडई करणं म्हणजे खाऊची गोष्ट नाही हा. मच्छर अशी चावताना काय सांगू तुमका. खवला आपण काढू बघणू नाही नाही लागणार ती चरचरीत लागते. माळाखाली बसून काम करतो म्हणजे आधी वर लक्ष टाकू. या बघा, धपकन काही पडू शकता. हो 2 चुडता सुकलेली होत वर, कळला? त्या दिवशी माहिती मिलिंद उभं होतो, मिलिंदचे का परत इतके अंतर सोडला, पुढे गेलो आणि चुडाप पडला घापकन खाली. या मासे कट तर करून घेतलो, आता त्यांना धुतलो की काम झाला. अक्के ठेवचं. 5 मासे कट करू 25 मिनिटं लागलीत. इतको टाइम लागलो? दिव्या विचार, दिसला ना टाइम इतको लागलो. तू बघू नाही ना त्याच्यामुळे कळालं नाही. दिव्या टाइम लागेल तुझा फोनात किती आलो? बाय बाय 1:04 झाले. 1:04. तर 3 वाजता आता 1:04 झाले ते का सांगता? 3 म्हणजे लवकर, 3 म्हणजे लवकर. फास्ट काय फार स्वच्छ जाऊ नको माका स्वच्छ. स्वच्छच कर पण फास्ट कर. मीठ लावलं, मीठ लावून घेतलं, आता पुढच्या कामाक लागूया. असं म्हणतात मीठ लावला काय मासे घट जातात. हो हे मासे घट यांका घट जाऊची गरजच वाटता माका. थोडं ठेव गवे. पिशे ना या कशा गव्या त्याला पिशे घे आणि काय नाही माहित. मी बरं गॅस तो सेटअप सगळ्यात धपकन लावून ठेवलं, लाव का आणलं थोडसून म्हणजे या मी आणलं एकट्यान. चला चला फास्ट. मंडळी देवी आता मसाला तयार करून घेता बघा. आणि इकडे शूट चालला उभ्या रीलचा. व्हिडिओ दिव्याच्या फोनमध्ये बनता. नवीन फोन घेतले ना, पार्टी मागा सगळ्यांनी. 8 दिवस नाही झाले आणि जुनं झालं. आगळ कोणतं यूज केलाय? अगं मालवण स्टाईलचं यूज करतो सध्या. रेसिपी बनवणार सांगून दे. बघ इकडे बघ. दिव्याचा इंटरव्ह्यू घेतो. इकडे बघ दिव्या. तुमच्या किचन मध्ये हा कुठचा आगळ तुम्ही यूज करताय सांगा जरा. आम्ही प्रमोशन करतो. एवढं पण खरं बोलायचं नव्हतं तुका. खरं बोल पण कामावर तरी कामात तरी येऊ नको. नाही पण खरंच चांगलं, मासे वगैरे भाजूक ना बरं लागतं. मालवण स्टाईलचा भाजलेली मस्त लागलं. यात तुम्ही काय काय घातलास? मीठ नाही घालू का, कारण मीठ लावलेला. मसाला, हळद आणि आगळा.
अच्छा मसालो कोणाचो? आमचं आम्ही बनवतो. मसाल्याचं नाव काय तुमच्या? आमचं मंडळी गृह उद्योगचा मालवणी मसाला. अच्छा प्रमोशन करूचं असतं असा चुकलंच नाव की मग गिरायका चुकतली. प्रमोशन करण्यापेक्षा नंबर सांग तू, ऑर्डरचा नंबर सांग. ह्यो मसाला तुमका मागवचा असा तर ऑर्डरचा नंबर आहे का? लाईव्ह रिझल्ट आता बघा. दाखवतो. तू बोलू शकते नंबर. पाठ हा ना रे बोल. काय करताय त्याचा? कर जरा मिक्स कर दे. ह्या ठेवलाय ते सरळ जर उत्तर दिले ना ते पप्पा कसे काय इतना भी सच मत बोला. लावून घेऊया ना. हा. तर तात लावूया आता. काय म्हणताय? खाल्या शिजाच्या आधीच कलर बघू शकतास तुम्ही आमचं मसाल्याचं. मसाल्याचं आमचो. आमच्या मसाल्याचं कलर. हात दाखव तुझं जरा पुढे करून. हो हो घाम झाला. अस्सल मालवणीचं उगा जना नाही मसाले आमच्या. नंबर सांग ना मसाल्याचं. नंबर हा 77 19 83 26 09. जो की स्क्रीनवर दिलेलो असा तो तुम्ही बघून डायल करू शकता. व्हॉट्सअपवर मेसेज ना. अगर एक नंबर चुकलो तरी यायला वेळी दुसऱ्या हा झाले ना म्हणून आम्ही नंबर देतो. येस रिझल्ट तुमका दाखवते बघा. जेवण आहे बघा एकदम. आणि याच्यात वेगळा काही मिक्स नाही हा. तुम्ही म्हणशात कलरसाठी वगैरे ओनली मसालो आपलो हे बघा. प्रेक्षकांसोबत टेस्ट करणारे पण आलेले आहे. नंबर लावलेला. हा ह्याच्यात असलेलं बघताय. होय डायरेक्ट काटले. IQ लेवल काय नाही डायरेक्ट लहान डायरेक्ट ताटली कडवतलो माझा कालला. हे जनरेशन असल्यामुळे थोडंसं इफेक्ट पडला. हा बांगडे बरे चालले कोणी मी जाणलं एक कमी कसं काय दिले तुमका? गेलाय का सांगा पुढच्या टायमाक 2 करून आणा. आणि आमका का मासे सामान हे? तरी बाप्पाने आणले. बरे गावले मोठे आहेत आधी. जन्म कोकणात गेलो पण झाले मासे कळतच नाही ना अंगत. माझी आई आणता कायम त्याच्यामुळे पप्पांना माहिती ना. म्हणजे इकडे आपलं रेसिपीचं ब्लॉग चाललं आणि त्यासाठी नवीन ब्लॉगर येत आहेत. लाजता थोडस. भविष्यात तू पण चॅनल काढू शकतस रेसिपीचं. दोन बस झाले अरे भविष्यात बोलले तू का रेसिपीचं काढू शकतो ना. जेवण एकदम होय की नाही त्या तरी सांग. ट्राय कर आम्ही शिकवू तुका एडिटिंग आणि अगोदरच. मग काय हा झालं बघ या लागले थोडं ठेवूया काय असेच लावून थोडं. म्हणजे दिव्याचं चॅनल होय पर्सनल तर कमेंट करा. कमेंट करा. जे जे दिव्याक पसंत करतात त्यांनी. दिव्या ताई दिव्याच्या हातात अशी जबरदस्त चव असा ना तुम्ही इमॅजिन सुद्धा करू शकणार नाही. कमेंट खूप इले तर तू चॅनल कडचा मनार घेशीत ना. दादा करून देतलो. दादा करतो रे. बोलायचं तुका लागतं ना तुझ्या चॅनलवर. मी बोलला असं तेवढं मी केलं नसतं. अरे पण आता बोलायचं आता बोलतोस ना. आता तर बोललंस ना एडिटिंग शिकन. एवढं तर सांगू शकता ना ह्याच्यात इतक्या टाका ह्याच्यात तितक्या टाका. जरा घे. थोडीशी मदत पण करू शकते मी रेकॉर्ड करू तुका. दोघांना तुम्ही करू शकता ना एकामेकाची. ताच मी ताच बोलत होते ते का काढूया काय असं. हात धुवून. पण आमचे जरा शेफ असत ते इतके सिरियस घेत नाहीत. क्लिनलीनेसच्या बाबतीत जरा जास्त जावं. नाही आपल्यासाठी आपण बांगडे भाजतो आणि तिकडे शिवम चाललो आईसोबत सुंगटा करू. घरात सुंगटांची रेसिपी चालली आहे तर आमका थोडंसं बांगडे बाहेर भाजूचे होते म्हणून आम्ही इकडे येलो दिव्याक घेऊन. तर शिवमच्या चॅनलवर आई आपल्या सुंगटा भाजून दाखवली. गॅस कमीच करू कमीच कधी दिसला नाही फास्ट पेटता तो खूप. पण जाईल तर काय बा असं कसं झालं. आता ओके बस एवढं नाही दे मग कथम उतारती लागली का त्यात झाला काहीतरी झाला ते का कधी असं थांब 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 ते पाठी सरा मंडळी आमच्या इकडे जमीन केलेली नसल्यामुळे सगळे खाली वर लागतात. तेल घालून असं नको करू. काय झालं आता सावकाश होत ना. हा बस म्हणजे याचं चॅनल द्यावा पण ह्या एक माणूस पण सोबत द्यावा कारण कामा खूप सांगता. अरे सगळं असंच कसं मिळतं ना कसं जा जा सुट्टी मी करून दिला तर सगळं मी आणून देऊ ना. कडीपत्ता आणचं जा चल माझा काम नाही चला थोडं जाऊयात. पैसे आहेत ना पैसे
आहेत ना. किती देताला सांग. जागो अरे तू पैसे दे. कढीपत्ता आणला का 2 रुपये एक्स्ट्रा. जा घेऊन बाय. बाय. मी घरात जाते. मी घरात चाललोय. तू दादा पाण्याची वाटली आणून सांगले रे. ए तुमका काय वाटतं दिव्या जास्त कामं सांगता काय रेसिपी करताना. अले होय तर सांगतं का पाना काढू हो, का पाना. टाळच घालतो डायरेक्ट असे. पाना दी. तशी पण ठेवतो नको डायरेक्ट. तसं नको. मग तो उचलूक बरा होता. बरं तुमच्या आदेशानुसार पाना काढून द्या रे. माझा देत नाही कर पाठी ती गॅस कमी करूया थोडं आता. काढू हो कढीपत्ता. बस बस बाबू. त्यांना 2च येतले एका वेळी. ठेवू तिकडे माडाच्या खाली बघ. चिंटू ये. आता घे आता घे. तो बघा मला. मंडळी सगळ्यात पहिल्यांदा आपण मासे तर साफ करून घेतलं, पण पुन्हा एकदा तुमका रेसिपी आपण सविस्तर सांगूया. काय काय घातलं. ए चिटिंग करताय. अरे सांग. केलं ना त्याने. कॉन्फिडन्स माणसा देऊ गो. दिव्या तुमका रेसिपी सांगता. नाही आम्ही सुरुवातीला सांगले होते पण तू मुद्दाम अरे परत केलं. मी पुन्हा विचारतोय कशात तू परत त्यांना कळा घाला की तू तुझ्या हाताने काय काय घातलं. सगळ्यात पहिल्यांदा काय घातलं. माशात मीठ लावून ठेवला. माशा. त्यानंतर मसाला हळद आणि आगळ एकत्र करून माशाक लावून ठेवलं. अच्छा. आणि पीठ कोणता यूज केलात. गव्हाचा. गव्हाचा. ठीक आहे. पण रवं लावलं ना की अजून मस्त लागतं. दादा आवडणार नाही. मंडळी आपल्याकडे रव खाणारी माणसं नाही त्याच्यामुळे पीठ लावला. दादा आवडणार नाही. आणि बघू शकता तुम्ही पीठ कसं चिकन रावला मासा. एकदम जबरदस्त हा. हॉटेल सारखे मासे फ्राय होते आपल्या मसाल्यात. आणि मसाला आणि अजिबात हा. सोडणार नाही. बघू शकता बघू तुम्ही. शकता. सगळं शिरो भारी दिसतात. मेन गोष्ट म्हणजे सगळ्यात इझी होणारी रेसिपी असं आणि कमी साहित्यात झाली आहे. हो ना. हो आणि कमी साहित्यात रेसिपी आपले शेफ करतात. आमचं असं असतं जास्त इन्ग्रेडियंट काय नसतं. थोडक्यात मोजक्यात मस्त. आणि युट्यूबवर तुम्ही बघून गेलात तर धने पावडर वगैरे घालताना बरेच असे मसाले दाखवतात. आपल्याकडे एकच मसाला भेटतात. सगळं ऍड असतात त्यात. स्पेशल होय ना. मसाला. त्यात काही घालूची गरज नाही मसाल्यात. रिझल्ट असतो किंवा असं नाही इलो मसाला तुम्ही रिटर्न करू शकता. पुन्हा एकदा मी स्क्रीनवर नंबर देतो तर तुम्ही त्या नंबरवर व्हॉट्सअपवर मेसेज करा आणि भरपूर सारा मसाला ऑर्डर करा. आणि दिव्याकच विचारूया की मसाला कितीच घेऊ गयो असं आमचा काय असं काय. दिव्या मिनिमम किती ऑर्डर देऊ शकतो. म्हणजे आम्ही अर्धा किलो देतो. अर्धा किलो तुमका होम डिलिव्हरी मिळू शकता. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुरिअरचा चार्ज पकडून सुद्धा तुमका एकदम परवडणाऱ्या रेटमध्ये मिळतो. म्हणजे मार्केटमध्ये स्पेशल मालवणी लोकं मसाल्याची विचारतात पाव किलो पण कुरिअरच्या अर्ध्यात पाव किलो परवडत नाही त्यांचा. अर्धा किलो तुम्ही घेतलात तुमका होम डिलिव्हरी मिळून जातली. आणि मार्केट रेटपेक्षा स्वस्त मिळतो आणि चांगल्या क्वालिटीचे. शिरोचा मस्त फोटो काढू दे. शिरो बरं होईल. हॅलो हाय बघ. ये काढू. झाले ना आपले. चल तुझं काम संपलेलं असा. सामान उचल. कसले दिसतात बघा आता फक्त तुम्ही रिझल्ट बघा. हे बघा वाटतात की नाही हॉटेलात भाजल्यासारखे सेम रेस्टॉरंट स्टाईल. मसाला मागवा फक्त. होय ना. ऑर्डर करा मसाला. कढीपत्ता पण वरणाचा टाकी याच्यावरती. आपला तर बनवून झालेला. आता आपण जोक जाऊया. गार्निशिंग कढीपत्त्याचा. टाकून देण्यापेक्षा याच्यावर टाकलं त्याच्यात काय. अच्छा. पण कढीपत्त्यात भाजलेले मासे मसाला म्हणते मासे. माकूल मसाला बोलत आहे. तुझ्या मसाल्याची जरा जास्त जाहिरात केलंय मी. चला दिव्यान आपलं दुकान उठावं घेतलंय. तोंड लपवलं कसं. इकडे बघ. हे येतं झाड माच तसंच वाटतं पण वेगळं आवडतं. मला चायच्या पातीसारखे वाटला. काय पण कराडता वाटला तसा ते का काठे असतात ना तसं मला वास घेऊन बघत होतं. चला कुठं दे आता. चला जातो आम्ही. ये चौकाश. हो चला सामान उचला. चला जाऊया वरती.